जय महाराष्ट्र, मी किरण राठोड जाधव, शेती मित्र मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुढच्या 10 मिनिटात आपण घेणार आहोत शेतीविषयक बातम्यांचा आढावा. लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचा आडत बाजारामध्ये गेल्या काही महिन्यांपासून सोयाबीनच्या भावामध्ये कमालीची वाढ होते. काही महिने 7 ते 7,500 रुपये स्थिर राहिलेल्या भावानं गेल्या काही दिवसात मोठी उसळी घेतली आहे. यामध्ये सोमवारी सोयाबीनच्या भावानं गगनभरारीच घेतली आहे. या बाजारात कमाल भाव 9,142 रुपये प्रति क्विंटलला राहिला, तर सर्वसाधारण भाव 9,000 रुपये राहिला. लातूर ही सोयाबीनची मोठी बाजारपेठ आहे. हंगाम सुरू असताना दररोज किमान 50,000 क्विंटलची आवक येथील आडत बाजारामध्ये राहते. यावर्षी हंगामाच्या सुरुवातीला 4 ते 4,500 रुपये क्विंटलला भाव मिळाला. औरंगाबादच्या पैठणमध्ये प्रयोगशील अभ्यासू शेतकरी दीपक जोशी यांनी कापूस, तूर आणि ज्वारी या पिकांमध्ये शून्य नांगरणी तंत्राचा वापर सुरू केला. मागील वर्षी एकूण सुमारे 14 एकरांमध्ये केलेल्या प्रयोगातून उत्पादन खर्चामध्ये एकरी 13,000 रुपयांपर्यंत बचत साधली आहे. शिवाय अन्य फायदेही झाले. यंदाही तेवढ्याच क्षेत्राचं नियोजन करण्यात आलं. प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल बनवत शेतीमध्ये टिकून राहणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी नाही. शेतीला नवतंत्रज्ञानाशी पूरक उद्योगांची जोड देत शेती फायद्याची करण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. कापूस हे विदर्भातील प्रमुख पीक आहे. या पिकामध्ये शेतकऱ्यांना कालानुरूप शाश्वत कापूस उत्पादन तंत्रज्ञान अवगत होणं गरजेचं असल्यानं त्यासाठी प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षणाचं आयोजन अधिक लाभदायी ठरेल, असा आत्मविश्वास डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ विलास भाले यांनी व्यक्त केलाय. कृषी संशोधन केंद्र एकुर्जना येथे डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, महाराष्ट्र शासन आणि मुंबई येथील इंडो काउंट इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कापूस पिकासाठी सेंट्रल फॉर एक्सलन्स स्थापन करण्याबाबत अकोल्यामध्ये कुलगुरू कार्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. गेल्या आठवड्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये 52 पैकी 35 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली असून यामुळे 55,000 हेक्टरवरील पिकांना तडाखा बसलाय. त्यातही 7,319 हेक्टर जमीन वाहून गेल्याचा अंदाज गेल्या काही दिवसांमध्ये वर्तवण्यात आला, तर गेल्या काही वर्षांमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. मागील आठवड्यामध्ये 21 आणि 22 जुलैला जोरदार पाऊस झाला. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. अकोट आणि तेल्हारा तालुका वगळता अकोल, बार्शी, टाकळी, मूर्तिजापूर, पातूर, बाळापूर या तालुक्यातील 33 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. प्रामुख्यानं अकोला, बाळापूर तालुक्यामध्ये पावसाचा जोर अधिक होता. या पावसामुळे तालुक्यातील सर्वच नदी नाले ओसंडून वाहिले, तर शेतीचं मोठं नुकसान झालं. शेतीवाहन फुटून पाणी जागा मिळेल तिथून वाहिलं आणि त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेती खरडून निघाली आहे. खान्देशात यंदा पावसाचं आगमन झालंय. अद्यापही पाऊस सुरूच आहे. शनिवारी आणि रविवारी हलका पाऊस अनेक भागांमध्ये झाला. जोरदार पाऊस कुठेही बरसला नाही. जळगाव जिल्ह्यामधील 40 गाव, पाचोरा, रावेर, यावल, एरंडोल, भडगाव या भागामध्ये पावसाचं आगमन झालं. पण जळगाव, चोपडा, अमळनेर, पारोळा, बोदवड, भुसावळ या भागामध्ये पावसाचं आगमन कमी झालं, तर रविवारी सकाळपासूनच भिजपाऊस सुरू झाला. रात्री देखील हलका आणि काही प्रमाणात रिमझिम पाऊस झाला. पेरणी खान्देशामध्ये पूर्ण होत असली तरी देखील नापेर क्षेत्र पाऊस लांबल्यानं यंदा अधिक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. शरद पवारांनी पूर परिस्थितीचा आढावा घेतला. राज्यामध्ये 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये पुरामुळे मोठं नुकसान झालं. राज्याला पुराचा फटका बसलाय. राज्य सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी असल्याचं शरद पवारांनी म्हटलं. घर आणि शेतीचं मोठं नुकसान झालं. पूरग्रस्तांना मदत करण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अशा संकटाचा सामना करण्याचा महाराष्ट्राला अनुभव आहे. राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टनं पूरग्रस्तांना मदत मिळाली. 16,000 कुटुंबाला अत्यावश्यक वस्तू पुरवणार असल्याचं पवारांनी यावेळी सांगितलं. पूरग्रस्त भागात वैद्यकीय पथकं पाठवणार, नेत्यांनी पूरग्रस्त भागांचे दौरे टाळावे असा उल्लेखही त्यांनी यावेळी केला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. सोमवारी खराब हवामानामुळे ते कोल्हापूर दौऱ्यावरती येऊ शकल्यानं त्यांनी मंगळवारी पुन्हा एकदा आपला दौरा सुरू केला. गेल्या 5 दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातला महापुरामुळे लाखो लोक पूरबाधित झाले. या पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी अजित पवार कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ परिसरामध्ये दाखल झाले होते. सकाळी 8 वाजल्यापासून अजित पवार यांचा हा दौरा सुरू झाला होता. शिरोळ, इचलकरंजी, कोल्हापूर शहर या परिसरामध्ये ते पूर परिस्थितीची पाहणी करून पूरग्रस्त नागरिकांशी चर्चा त्यांनी केली. यानंतर कोल्हापूरमध्ये अधिकाऱ्यांसोबत त्यांनी आढावा घेतला. महापुरानं कोल्हापूर जिल्ह्याचे जवळपास 300 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला. या पार्श्वभूमीवर अजित पवार मदतीची काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. कोल्हापूरला बसलेल्या महापुराच्या तडाख्यामुळे दूध पुरवठा विस्कळीत होऊन दरवाढ झाली. अतिवृष्टीचा फटका बसल्यानं भाज्यांचे दर कडाडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर आणि नाशिक इत्यादी शहरांमध्ये चिकनच्या दरामध्ये 20 ते 60 रुपयांची वाढ झाली. अंड्याच्या दरात देखील वृद्धी झालेली आहे. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आहे. महापुरामुळे भाजीमळाची नासाडी झाली. त्याचा परिणाम भाजीपाल्यांच्या पुरवठ्यावर झालाय. आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. आवक घटल्यानं त्यांचे भाव वधारण्याची भीती वर्तवली जाते. सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळीत वाढ झालेली आहे. सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी 50 फुटांवरती पोहोचली आहे. पाणी संत गतीनं कमी होतंय तर शहरामध्ये अद्यापही पूर परिस्थिती कायम आहे. त्यामुळे नागरिकांची चिंता आणखी वाढली आहे. अंतिम मदत पॅकेजची घोषणा लांबणीवर पडली आहे. मुख्यमंत्र्यांकडून आढावा बैठक घेण्यात आली. पंचनामे तातडीनं सादर करण्याचे यावेळी आदेश देण्यात आले. सोमवारची बैठक अनिर्णित झाली तर मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी मदतीची घोषणा अपेक्षित होती. कोल्हापूरचा पूर ओसरायला लागल्यानंतर महापुरानं झालेलं नुकसान आता समोर येऊ लागलंय. सिद्धार्थनगर परिसरामध्ये अनेक घरांची पडझड झाली असून संसार उद्ध्वस्त झाले. घरांची झालेली ही अवस्था पाहून पूरग्रस्तांना अश्रू अनावर झाले. प्रशासनानं मात्र या ठिकाणी अद्यापही पंचनामे केलेले नाहीयेत. सिद्धार्थनगर परिसरातील या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. मात्र कोणत्याही प्रकारची मदत करण्यात आलेली नाही. पीक विमा देण्यास प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जाते. याचा धिक्कार करण्यासाठी पुण्यातील कृषी आयुक्त कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. मराठवाडा आणि विदर्भातील हे शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात पीक विम्यासाठी हा लढा देत होते. पीक विम्याचा बेड पॅटर्न राबवावा असं राज्य सरकारनं आदेश दिले. पण हा पॅटर्न शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा आहे, त्यामुळे तो रद्द करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. तर उलट सरकार पीक विमा कंपन्यांच्या घशात 5,000 कोटी घालू पाहत आहे असा आरोप देखील या आंदोलकांनी केला. त्यामुळे या कंपन्यांवरती फौजदारी खटले दाखल करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाब क्षेत्राची तीव्रता कमी झाली आहे. तसेच कोकण किनारपट्टीला समांतर असलेला हवेचा कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव कमी झाला असताना कोकणासह घाटावरती पावसाचा जोर कमी झालाय. तर येत्या 4 ते 5 दिवस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कमी अधिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकणामध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या दिशेनं सरकलंय. या भागामध्ये चक्रीय स्थिती असल्यानं कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहेत. तसंच कर्नाटक किनारपट्टी ते केरळ दरम्यान कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याचं हे इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा जय महाराष्ट्र.